नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रुचिता स्वागत करते आपल्या इंग्लिश शिकूया सोप्या पद्धतीने या ऑनलाइन फ्री सिरीज मध्ये। मित्रांनो, आज आपण शूडचा उपयोग कशा पद्धतीने केला जातो ते बघणार आहोत। शूडचा उपयोग ॲडवाइस किंवा सजेशन म्हणजेच काय तर सल्ला देण्यासाठी आपण करत असतो। त्याचप्रमाणे इन्फरन्स म्हणजेच अनुमान ज्यावेळेस आपल्याला दर्शवायचे असेल तेव्हा आपण शूडचा उपयोग वाक्यांमध्ये करत असतो। त्याचप्रमाणे ऑब्लिगेशन असेल, ड्यूटी असेल। ऑब्लिगेशन म्हणजे काय तर बंधन आणि ड्यूटी म्हणजे काय तर कर्तव्य। म्हणजे सल्ला द्यायचा असेल, बंधन दर्शवायचं असेल, अनुमान सांगायचं असेल किंवा कर्तव्य दर्शवायचे असेल तर या सर्व बाबींसाठी आपण शूडचा उपयोग वाक्यामध्ये करत असतो। यू शूड टेक केअर ऑफ युअरसेल्फ। तुम्ही तुमची काळजी घेतली पाहिजे। यू शूड take care of yourself. You should take care of your health. You should take care of your health. Health म्हणजे काय आरोग्य। You should take care of your health म्हणजेच काय तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे। You should take care of your health. You should go home now. You should go home now. तू आत्ता घरी जायला पाहिजे। नाउ म्हणजे काय आता। यू शुड गो होम नाउ म्हणजेच तू आत्ता घरी जायला पाहिजे। वेअर शुड वी गो इन दिस समर। वेअर शुड वी गो इन दिस समर। वेअर म्हणजे कुठे। वेअर शुड वी गो आपण कुठे जायला पाहिजे। इन दिस समर म्हणजेच इन दिस समर म्हणजे ह्या उन्हाळ्यात। तर वेअर शुड वी गो इन दिस समर याचा अर्थ होतो की ह्या उन्हाळ्यामध्ये आपण कुठे जायला पाहिजे। तर मित्रांनो, आपण हे जे वाक्य बघितले ते ॲडवाइस आणि सजेशनचे होते। म्हणजे सल्ला देण्यासाठी किंवा कोणाचं तरी सजेशन घेण्यासाठी आपण शूडचा उपयोग वाक्यांमध्ये करून बघितला। आता आपण ड्यूटी म्हणजेच कर्तव्य ज्यावेळेस आपल्याला दर्शवायचे असेल तेव्हा वाक्यात शूडचा उपयोग कशा पद्धतीने करता येतो ते बघूया। चला तर मग वाक्य बघूया। यू शुड ओबे ट्रॅफिक रूल्स। यू शुड ओबे ट्रॅफिक रूल्स। तुम्ही ट्रॅफिकचे नियम पाळायला हवे। तुम्ही ट्रॅफिकचे नियम पाळायला हवे। आता इथे काय केलेलं आहे तुमचं कर्तव्य आहे की तुम्ही ट्रॅफिकचे नियम पाळायला हवे। जसं शाळेमध्ये तुम्हाला सांगितलं जातं की तुम्ही शाळेचे सगळे नियम पाळायला हवे। यू शुड ओबे स्कूल लॉज। यू शुड ओबे स्कूल लॉज। ठीक आहे, तर ज्यावेळेस आपल्याला कर्तव्य दर्शवायचे असेल त्यावेळेस आपण शूडचा उपयोग वाक्यामध्ये करू शकतो। त्याचप्रमाणे ऑब्लिगेशन। ऑब्लिगेशन म्हणजे काय तर बंधन। ज्यावेळेस तुम्हाला सांगितलं जातं की तुम्ही हे करायलाच पाहिजे, तू ते करायलाच पाहिजे, तर तुमच्यावर बंधन लादलं जातं। मग हे बंधन ज्यावेळेस आपल्याला दर्शवायचं असेल तेव्हा आपण शूडचा उपयोग वाक्यामध्ये करू शकतो। यू शुड बी डिसिप्लिन्ड। यू शुड बी डिसिप्लिन। तुम्ही शिस्तीत राहायला पाहिजे। तुम्ही शिस्तीत राहायला पाहिजे। ठीक आहे, आता आपण ऑब्लिगेशनचे वाक्य बघितले। आता इन्फरन्सचे वाक्य बघूया। इन्फरन्स म्हणजे अनुमान। ज्यावेळेस आपल्याला काहीतरी अनुमान दर्शवायचे असेल, अनुमान सांगायचे असेल त्यावेळेस शूडचा उपयोग आपण वाक्यामध्ये कशा पद्धतीने करतो चला बघूया काही वाक्य। यू शुड बिकम अ डॉक्टर। यू शुड बिकम अ डॉक्टर। तू डॉक्टर व्हायला पाहिजे होते। यू शुड बी अ टीचर। यू शुड बी अ टीचर। तू शिक्षिका व्हायला पाहिजे होते। यू शुड बी अ टीचर। तर इथे आपण काय केलेलं आहे अनुमान दर्शवलेला आहे की तू डॉक्टर व्हायला पाहिजे होते, तू टीचर व्हायला पाहिजे होते। ओके, आता होकारार्थी वाक्यामध्ये शूडचा उपयोग तर आपण बघितला, पण ज्यावेळेस आपल्याला वाक्य नकारार्थी करायचं असेल तेव्हा आपण शूड ऐवजी काय वापरायचं तर वाक्य ज्यावेळेस आपल्याला नकारार्थी करायचं असेल, मग सल्ला द्यायचा असो किंवा इतर काही, तर त्यावेळेस आपण वाक्यामध्ये शुड नॉटचा वापर करत असतो। आणि शुड नॉटचा कॉन्ट्रॅक्टिव्ह फॉर्म किंवा आपण त्याला संक्षिप्त रूप असं म्हणतो। ज्यावेळेस आपल्याला संक्षिप्त रूप वापरायचं असेल तर आपण शुडंट वापरू शकतो। ओके, सो शुड नॉटचा कॉन्ट्रॅक्टिव्ह फॉर्म काय होतो शुडंट होतो, जो आपण निगेटिव्ह सेंटेन्स मध्ये म्हणजे नकारार्थी वाक्यामध्ये वापरत असतो। चला मग वाक्य बघूया। यू शुडंट टेल अ लाय। यू शुडंट टेल अ लाय
म्हणजेच तू खोटे सांगायला नको. यू शुडंट टेल अ लाय. चिल्ड्रन शुडंट हॅव मोबाईल. चिल्ड्रन शुडंट हॅव मोबाईल. लहान मुलांकडे मोबाईल असायला नको. आता हॅव म्हणजे काय तर असणे. आय हॅव अ कार म्हणजे काय, माझ्याकडे कार आहे. पण शुडंट हॅव म्हटलं म्हणजे त्याचा अर्थ होतो की नको. चिल्ड्रन शुडंट हॅव अ कार, चिल्ड्रन शुडंट हॅव अ मोबाईल म्हणजेच काय की मुलांकडे मोबाईल असायला नको. यू शुडंट हॅव माय ॲड्रेस. तुझ्याकडे माझा ॲड्रेस नसेल. यू शुडंट हॅव माय ॲड्रेस. तुझ्याकडे माझा पत्ता नसेल. यू शुडंट हॅव माय नंबर. यू शुडंट हॅव माय नंबर. तुझ्याकडे माझा नंबर नसेल. वी थिंक यू शुड नॉट वरी सो मच. वी थिंक यू शुड नॉट वरी सो मच म्हणजेच आम्हाला असे वाटते की तुला जास्त काळजी करण्याची गरज नाहीये. वी थिंक यू शुड नॉट वरी सो मच. आम्हाला असे वाटते की तुला जास्त काळजी करण्याची गरज नाहीये. तर मित्रांनो, आज आपण होकारार्थी वाक्यामध्ये शूडचा वापर कसा करायचा आणि नकारार्थी वाक्यामध्ये शुड नॉटचा वापर कसा करायचा ते बघितले. चला तर मग एकदा पटकन रिव्हिजन घेऊया. तर शूडचा वापर हा आपण ॲडवाइस और सजेशन, त्याचप्रमाणे इन्फरन्स, ऑब्लिगेशन आणि ड्युटी म्हणजेच सल्ला असेल, कर्तव्य असेल, अनुमान असेल आणि बंधन असेल, या सर्व गोष्टी दर्शवण्यासाठी आपण होकारार्थी वाक्यामध्ये शूडचा वापर करत असतो. मित्रांनो, आपण असेच नवनवीन जे मॉडल ऑक्झिलरीज आहेत किंवा अजून काही रोज बोलली जाणारी इंग्लिशचे वाक्य असतील, काही शब्द असतील इंग्रजीमधील, तर यांचे रोज व्हिडिओ अपलोड करणारच आहोत. जर तुम्हाला नवनवीन व्हिडिओजच्या अपडेट्स मिळवायच्या असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असंच एका नवीन सेशनमध्ये. हॅव अ नाईस डे.